कोंबडीचा रस्सा रेसिपीसाठी आपण सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सर्वांचे खरंच खूप आभार। कोंबडीच्या रश्श्यासोबत खूप जणांनी रिक्वेस्ट केली ती कोंबडी वड्याची, तर याच कोंबडी वड्यासाठी लागणारी खमंग अशी भाजणी आज आपण करणार आहोत। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। या खमंग भाजणीचे नुसते वडेच होत नाहीत बरं, त्याची मस्त चुरचुरीत अशी थालीपीठही केली जातात आणि भरली कुरलीही केली जाते। या सर्व रेसिपी आपण पाहूच, तर आज आपण फार वेळ न घालवता खमंग अशी भाजणी तयार करून घेऊया। चला तर मग करूया सुरुवात। यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया। कोंबडी वड्यांसाठी लागणाऱ्या भाजणीचे साहित्य आपण लिखित स्वरूपात पाहिले आहेच, आता आपण प्रत्यक्षात पाहून घेऊया। यासाठी लागणार आहेत अर्धा किलो तांदूळ, कोणतेही तांदूळ घेतले तरी चालतील, अर्धा किलो जोंधळे म्हणजेच ज्वारी, पाव किलो चणा डाळ, 125 ग्रॅम उडीद डाळ, 1 कप जाडे पोहे, 25 ग्रॅम धणे, 2 मोठे चमचे जिरं, 2 लहान चमचे मेथी। आपण घेतलेलं सगळं साहित्य आता मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे। गॅसवर जाड बुडाची पातेली किंवा कढई घ्यायची आहे, त्याच्यात आता आपण तांदूळ भाजून घेऊया। गॅस आपला हाय टू मीडियम फ्लेम मध्ये आहे। हे तांदूळ छान गरम होईपर्यंत परतून घ्यायचे। तांदूळ आता छान परतून झालेला आहे। तांदूळ गरम झालाय की नाही हे हात लावून पाहायचं, हाताला जरा असं गरम लागले, चांगले चटका बसण्याइतपत की तांदूळ भाजून झाले तसं समजायचं। आता गॅस बंद करूया आणि हे तांदूळ काढून घेऊया। आता आपण जोंधळे किंवा ज्वारी भाजून घेऊया। गॅस आपला हाय टू मीडियम मध्ये आहे। हे कोणतेही धान्य आपल्याला करपू द्यायचं नाही, त्यामुळे सतत हलवायचं। जोंधळी आपले छान परतून झालेले आहेत, हे आपण आता चेक करूया। तांदळाप्रमाणेच हाताला चटके बसले की जोंधळे झालेत असे समजायचे। आता आपण गॅस बंद करून काढून घेऊया। जोंधळ्यांच्या लाह्या फुटायच्या आधीच आपल्याला जोंधळे काढून घ्यायचे आहेत। आता आपण चणा डाळ भाजून घेऊया। भाजणीतला कोणताही जिन्नस आपल्याला करपू द्यायचा नाहीये। आपल्याला हाताला चटका बसेल इतपत गरम झालं की काढून घ्यायचं आहे। डाळीला छान वास यायला लागलेला आहे, आपण आता हात लावून पाहूया। आपली डाळी छान मस्त भाजून झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून काढून घेऊया। आता आपण उडीद डाळ भाजून घेऊया। आपली कढई सुद्धा खूप छान तापलेली आहे, त्यामुळे नंतर घातलेला जिन्नसही लगेच भाजून निघतो। कोणताही जिन्नस करपणार नाही याकडे मात्र लक्ष असू दे। आपली डाळही छान भाजली आहे। आता आपण गॅस बंद करून डाळ काढून घेऊया। आता लगेचच आपण पोहे भाजून घेऊया। आपले पोहे छान भाजायला लागलेले आहेत। भाजणीत पोहे घातले की भाजणीपासून वडे किंवा थालीपीठ करतानाही ते दोन्ही पदार्थ छान असे खुसखुशीत होतात। आपण चिवड्यांसाठी जसे पोहे भाजून घेतो अगदी तसेच भाजून घ्यायचे आहेत। परत एकदा चेक करून घेऊया। हाताला चटका लागला की पोहे झाले तसे समजून घेऊया। अजून 1 मिनिटभर पोहे परतले की पोहे छान भाजून होतील। आपण आता चेक करूया। आपले पोहे छान भाजलेत। आता आपण गॅस बंद करून पोहे काढून घेऊया। आता आपण धणे छान खमंग भाजून घेऊया। धण्यालाही मस्त वास सुटलाय। धणे आणि जिरं यांच्यामुळे भाजणीला एक मस्त वास येतो। धणे छान आपले भाजून झालेत, आता आपण काढून घेऊया। धणे भाजून झालेत, आता आपण मस्त जिरं भाजून घेऊया। गॅस आपला हाय टू मीडियम मध्ये आहे, त्यामुळे जिन्नस अगदी लगेच भाजले जातात।
आपलं जिरंही छान भाजलंय. आता आपण गॅस बंद करूया. आपण गॅस बंद केलाय, पण आपली कढई अजूनही छान गरम आहे. तर ह्यातच आपल्याला मेथीचे दाणे छान भाजून घ्यायचे आहेत. मेथी दाणे फार भाजून घ्यायचे नाहीयेत, नाहीतर भाजणीला कडवट स्वाद येतो. गरम कढईतच अर्धा ते 1 मिनिट मेथी दाणे असे परतून घ्यायचे. आपले मेथीचे दाणेही भाजून झालेत. आता आपण ते काढून घेऊया. सगळं धान्य आपण खमंग असं भाजून घेतलेलं आहे. ते थोडं गार होऊ द्या. गार झालं की सगळं एकत्र करून गिरणीतून दळून आणायचे. पण ते कणके इतकं बारीक न करता थोडं सरसरीत असं दळून आणायचंय, हे मात्र लक्षात ठेवा. कोंबडी वड्यांसाठी लागणारं पीठ हे 2 प्रकारे केले जातं. एक न भाजता आणि दुसरं भाजून. आज आपण भाजणी केली आहे ती खमंग भाजून. यामुळे काय होतं, वडे अगदी मस्त खुसखुशीत असे होतात. तेव्हा ही भाजणी तुम्ही जरूर करून पहा आणि कोंबडी वड्यांचा आस्वाद नक्की घ्या. धन्यवाद.